Tiger. काय करतीस इथं? तुझं काम काय आलं तू करतीस काय? जरा गरीबांची मी सेवा करते, कारण श्रीमंतांचीच काळजी घेणार आहेस वय? आमचं बी माणूस आजारी आहे, त्याच्याकडे बी बघ की जरा. पण मी तर दार लावलं होतं, तुम्ही आत कशा आलात? मी या समधीकडं असती आणि हित म्या तुझ्या पायी आले. तुला पाप करण्यापासून वाचवाय. पाप? कसलं पाप? हेच की तुझं काम समध्या पेशंटची सेवा करायचं आहे. पण तू हिथं अशी एकाच पेशंट मध्ये अडकून पडलीस तर ते पापच झालं ना. आणि असलं पाप कधी बी करू नकस, ज्याचा तुला आयुष्यभर पश्चाताप होईल. इस्कोट होईल समध्याचा. गंगेला जाऊन सूर्याला अर्घ्य द्यायचं, सूर्य मावळेपर्यंत तिच्याच आवारात राहायचं आणि मग तिची तिच्या भक्ताची सेवा करायची. पण एक गोष्ट लक्षात ठेव, हे सगळं करताना अन्नाचा कण बी घ्यायचा नाही आणि पाणी बी प्यायचं नाही. धगीन सुकली पाकळी फुलू देती लाग आई, दुखाच्या धगीन सुकली पाकळी फुलू देती लाग आई. समजा जगाला भारून वाटली सुखाची परडी आई, समजा जगाला भारून वाटली सुखाची परडी आई. दुखाच्या धगीन सुकली पाकळी फुलू देती लाग आई. उरात पेटाला वनवा इजला सत्वर धाव ग आई, वाराच्या येगान धाव धावत आलया दाराशी वादळ आई. दारुगड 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 गाई.
करणार आहे हाच प्रश्न सतावत होता ना तुला. सगळ्यांना जपत होतीस तू, सगळ्यांची काळजी घेत होतीस. शेवटी तुझ्यावर संकट आलं पण तुला काही होणार नाही गौरी. मी तुला काहीच होऊ देणार नाही. कुठे गेला हा राहुल्या? जाऊन बसलाय काय माहिती. हो काय कोल्हापूरची आहे मी. हो जाऊ बाई. कुठे गेला तुमचा भावड्या? तो काय सारे सारे सारे. हे बाबा इंजेक्शन काम करेल ना ताई. उगाच ओव्हर अँक्शियस होऊ नकोस. आता थोड्याच वेळात आतून रडण्याचा आवाज येईल बघ. एकदा का गौरीला इंजेक्शन दिलं की 7 ते 8 मिनिटात कार्डियाक अरेस्ट आणि खेळ खलास. आपल्याला अरेस्ट होणार वय. कार्डियाक अरेस्ट ग हार्ट अटॅक. तू 4 लाख तयार ठेव म्हणजे झालं. आहेत आहेत तयार आहेत. नाही महागातच पडलं नाही पण. अगं येडे 300 कोटींच मालक होणार आपण. 4 लाख काही घेऊन बसली मग. आली आली चला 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 चला. काय झालं मास्तर? इतक्यात थकून कस चालन? व्रत पुरं करायचं ना. व्रत पूर्ण करणार मी. मी हे व्रत पूर्ण करणार. काय झालं का तू गे? मी इथे गौरीला बघितलं. गौरी अरे तुला भास व्हायलेत. तुला दमलायस नव म्हणून असं होत. तू हे का बरं? हा आणि आपली गौरी इथं दिसल कशी? नाही म्हणजे ती हॉस्पिटल मध्ये मरणाशी झगडायले नव म्हणून म्हणायले. तू हे खा ना बरं वाटेल तुला. हा मी थांबलं नाही पाहिजे. मी सेवा करत राहायला हवी. काय ग वेळ लागला? हे बघा मला गरज होती म्हणून माझी बुद्धी भ्रष्ट झाली होती. हे घ्या तुमचे इंजेक्शन. काय झालं? मला नाही जमणार हे काम आणि दुसऱ्या कोणालाही करायला सांगू नका. पाप करताय तुम्ही पाप. अगं पण कुठला शहाणा माणूस 4 लाखांवर पाणी सोडणार आहे? माणूस की असलेला. हे घ्या तुमचं इंजेक्शन. हे
काम पत्ते झालं ना? नाही का? तिच्यातली माणुसकी जागी झाली म्हणे. जागी झाली म्हणजे झोपली होती वय बाई. पण बरं झालं आपले 4 लाख रुपये वाचली. हे मूर्ख, पैसे काटत गेले की गौरी वाचली. डोंट वरी, माझ्याकडे अजून एक मार्ग आहे. आजची रात्र गौरीची शेवटची रात्र असणार. आता नाही वाचणार ती. तर या आला चप्पल टोकन देतो ना मला. बरा ना, बरा आपलं ठीक आहे काका. हे काम मी करू का? हे काम बरेच वर्ष करते मी. माझ्या पोट गरीबाच्या कशाला पाय आणताय? नाही काका, तुमची नोकरी नको आहे मला. ऍक्च्युली मला देवीची सेवा करायची आहे. सेवा? असली सेवा? देवीचं व्रत करतोय मी, मंदिराची सफाई केली आहे मी. आता मला भक्तांची चरण सेवा करायची आहे. असा आहे वय साहेब. ठीक आहे, हे टोकन द्यायचं चपलानंतर. मी करतो हे टोकन. थँक यू. जया, अरे कुळास कर तू. हे काम करणार आहेस वय? आई, देवीच्या भक्तांची सेवा ही तिचीच सेवा आहे ना. अरे पण मल्हार भाऊ, हा चल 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 चल. हे बघ, हेच पुढे सांगितलं होतं ना दादांनी. अरे सत्यनारायणाची पूजा नाही, गोंधळ आहे गोंधळ. मग हे आव बाहेर गोंधळ काय कमी चालला होय, म्हणून घरात गोंधळ घालायला येते. नाही तर काय आऊ वहिनी, आता दादासाहेबांनी ठरवले नव, मग त्यासनी कोण अडवणार? हे पण झालंच म्हणा. बरं गोंधळी आलेत ना, मग आम्हाला कसं पाहिजे बोलवलंय? काय बी काय बोलायलाय, घरातले समदे असल्यावरच गोंधळ लाभल ना. रेणू वनसनचा फोन त्यांना इथंच थांबवून ठेव. हॅलो, काम झालं काय? अहो, त्यासाठी तर फोन करायली आहे मी कमवाची. आम्ही पार मंदिरात येऊन पोचलो. काय वय, त्या चप्पल स्टँड जवळ होतो आम्ही. चप्पल? औषध कमी पडलं वय, नीट पाजलं नाही काय? अहो वहिनी, पाणी पाजणारच होते मी त्याला, पण तेवढ्यात एक झोपतून कडमटली मध्ये आणि माझ्या हातून अशी ती बाटली फेकूनच दिली. की बाटली फेकून दिली म्हणजे का? आहो, ती काय मला म्हणाली की हा व्रत करायलाय ना, मग करू दे त्याला नीट. काय तर म्हणे निर्जळ व्रत करायचं असतं हे. अहो पण वहिनी, तुम्हाला सांगते ही झोपतून काहीतरी वेगळीच होती. हा म्हणजे असं एकदम भारी यश होतं बघा तिच्या डोळ्यामध्ये. हा काय सांगायले तुम्ही रेणूंचं, एक साधं काम तुमच्याच्यानं होईना आणि इष्टटीमध्ये वाटणी पाहिजे होय तुम्हाला. वहिनी, माझी काय चुकी याच्यात? म्हणजे मी बी चाललेच आहे की त्याच्या मागं मागं. लय वैताग आलाय मला बी. वै वै, वरडू नका ना. बरं सॉरी. हा कुठे आहे म्हणलं तुम्ही? चप्पल स्टँड जवळ आहे तो. काय तर म्हणे चरण सेवा. बरं, मी 2 माणसं पाठवते तिकडं. आता कशाला आणि कोणाला पाठवताय? मी कुठं शोधायचं त्यांना? तुम्हाला शोधायची गरज नाही हो, ती माणसं शोधत तुमच्यापर्यंत पोचतील. हा मग चालते. आणि ऐका. हा हा
वरदान काय? हा चालेल चालेल, हा ठेवा. एवढा कॉन्फिडन्स दाखवले, काम केलं म्हणजे झालं. रेणुका ताई ना? वय की तुम्ही कोण? आमासनी शालिनी ताईनं पाठवलंय, कुठं आहे ती? शालिनी होय नि तिकडे तिकडे चप्पल स्टँड पाशी आहेत बघा. जा जा चल रे. हे घ्या, काळजी घे बरं का. डोंट वरी. अरे वा, लवकर दर्शन झालं तुमचं. दर्शन नंतर घेणार, प्रसाद राहायला आणायचा. हे घ्या आणि माझं चप्पल रे. एकच चप्पल दिली होती माझ्याकडे. एकच कशी आहे उठू? दोघांची मी ठेवल्या होत्या. नाही दादा, फक्त तुम्हीच चप्पल दिली होती माझ्याकडे. यांच्या पायात चप्पलच नव्हती. ए खोटं बोलतेस रे. हा खोटं बोलतेस. नाही नाही अहो तसं नाही, पण एकच चप्पल होती माझी. काय चप्पला जोर आहे उभा आहे रे. हे माझं चप्पल दे, तुला सांगायला आवडेल. रे याला अहो माझ्याकडे नाही आहे तुमची चप्पल. आणि बिन चप्पलाचं फिरायला खोळा वेळ. आणि तू शाणा आहेस. हा हो मला नाही माहित तुमची चप्पल कुठे. माझं चप्पल घे पहिल्यांदा. चप्पल तोडलं तुम्हाला माहित आहे काय? हा मी नाही तोडली आहे तुमची चप्पल. माझं चप्पल पाहिजे पण मला काय सांगायला तू. धक्काबुक्की करू नका बरं का. हो माझ्याकडे नाही आहे तुमची चप्पल. हो असा ऐकायचं ना रे बोलता. यो घ्या ना.